नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मोहरीची पालेभाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी मोहरीच्या पानांची एक जुडी आणली आहे. आता ही भाजी साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही भाजी आपण बारीक कापून घेऊया. येथे मी भाजी बारीक कापून घेतली आहे. आता ही भाजी आपण अशा प्रकारे हाताने थोडी चुरडून घेऊया. आता आपण मोहरीच्या पानांची भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी 1 चमचा तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक बारीक कापलेला कांदा घालूया. त्यानंतर एक बारीक कापलेली मिरची घालूया. आता हा कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा थोडा मऊ झाला की यामध्ये आपण बारीक केलेली मोहरीची भाजी घालूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. ही भाजी आता आपण चांगली मिक्स करून घेऊया. ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, त्यामुळे गॅस बारीक करायचा व यावर झाकण ठेवून ही भाजी आपण 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया. 10 मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. येथे मोहरीची भाजी शिजत आलेली आहे. आता यामध्ये ओल्या नारळाचा कीस घालूया. येथे मी साधारण पाव वाटी ओल्या नारळाचा कीस घातलाय. भाजी चांगली मिक्स करून घेऊया व यावर पुन्हा झाकण ठेवून ही भाजी 5 मिनिटं वाफवून घेऊया. पाच मिनिटांनंतर येथे आपली मोहरीची पालेभाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मोहरीची पालेभाजी नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.